सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने देशाचे उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त तसेच देशाच्या माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधी यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून त्यांना अभिवादन करण्यात आले. थोर स्वातंत्र्य सेनानी देशाचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष भारताचे उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त काँग्रेस भवन सोलापूर येथे त्यांच्या प्रतिमेस प्रदेश चिटणीस नरसिंह आसादे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच पाकिस्तानचे तुकडे करून जगाचा इतिहास आणि भूगोल बदलणाऱ्या देशाच्या माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त सोलापूर महापालिकेच्या प्रांगणात स्वर्गीय इंदिराजी गांधी यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास सोलापूर महानगरपालिकेचे गटनेते चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते हेमूजी चंदेले, महिला अध्यक्ष हेमा चिंचोळकर, नगरसेवक विनोद भोसले, तिरुपती परकीपंडला अनिल मस्के, अप्पासाहेब बगले, मुमताज तांबोळी, राजेश झंपले, रुकैया बिराजदार, अनिता भालेराव, चंदा काळे, बसंती साळुंखे, संतोषी गुंडे, हाजी मेहमूद शेख, विकास शेळेगावकर यांच्यासह अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय इंदिरा गांधी यांची आज पुण्यतिथी आहे. सरदार वल्लभ पटेल यांच्या जयंती आहे. आज संपूर्ण देशाला ज्यांनी विचार दिला, एक कणखर महिला या देशाचे पंतप्रधान, एक महिला म्हणून अतिशय चांगलं काम केले. जब तक सूरज चांद रहेगा इंदिरा तेरा नाम रहेगा, अधिक रोटी खाएंगे इंदिराजी को लाएंगे, अनेक कामं ह्या देशामध्ये मोठमोठे इंदिरा गांधीने केले. ज्यावेळेस ह्या देशामध्ये आणीबाणी आली, गोरगरिबांना सुकडी देऊन त्यांनी जगवलं आणि या देशाला खऱ्या अर्थाने एक विचार दिले. आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वर्गीय इंदिरा गांधी यांना महापालिकेमध्ये अभिवादन करण्याकरता आलो होतो. त्यांचे विचार भविष्यकाळात देखील पुढे नेण्याचं काम काँग्रेस पक्ष करेल. निमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अभिवादन करत असताना सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुढे पुरुषीची वृत्ती आणि देश एकसंघ ठेवण्याची जी मनोधैर्य त्यांनी दाखवलं ते संपूर्ण देशामध्ये वाखणण्याजोगं आहे. संस्थानिक बरखस्त करून एकसंघ ठेवण्यामध्ये म्हणून त्यांना आज आपण पोलादी पुरुष म्हणून म्हटलं जातं. अशा या महान पुरुषाला आम्ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अभिवादन करताना मन भरून येतं. त्यांची स्मृती सातत्याने जोपासण्याचं, त्यांचे विचार जोपासण्याचं काँग्रेस